नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण अशी अक्षरं बघितली की ज्याचं नाव आणि ज्याचा आवाज हे एकसारखे आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असे कॉन्सोनंट्स पाहणार आहोत ज्याचं नाव आणि आवाज यामध्ये भिन्नता आपल्याला आढळून येणार आहे. तर चला पाहूयात अशी कोणकोणती कॉन्सोनंट्स आहेत की ज्याचं नाव आणि आवाज हे वेगळं आहे. या अक्षराचं नाव हे सी आहे, तर याचा आवाज जो आहे तो आहे क. सी ए पी कॅप, क ॲ प कॅप. जी याचं इंग्रजी नाव आहे जी, तर याचा आवाज होतो ग. ग. जी यू एन गन, ग अ न गन. पुढील अक्षर आहे एच. याचं इंग्रजी नाव आहे एच, तर इंग्रजी वाचत असताना याचा आवाज होतो ह. एच ए टी हॅट, ह ॲट हॅट. पुढील अक्षर आहे याचं इंग्रजी नाव आहे डब्ल्यू, तर याचा आवाज होतो व. व. डब्ल्यू ए एक्स वॅक्स, व ॲक्स वॅक्स. पुढील अक्षर याचा इंग्रजी नाव आहे क्यू, तर इंग्रजी वाचत असताना याचा आवाज येतो क्व. क्यू यू डबल ई एन क्वीन. पुढील अक्षर आहे याचं इंग्रजी नाव वाय असं आहे, तर याचा आवाज येतो य. वाय ए के,